श्री लीलामृत अध्याय 2. श्री गणेशाय नमः. जेते सर्वदा शिवस्मरण, तेते भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधते कालत्रयी. सांख्यत्यात्वा हास्य करुण, भलत्या मिसे घड शिवस्मरण. न कळता परिसा सिलोह जान, संकटता सुवर्ण करिकी. न कळता प्राशिले अमृत, परी अमृत करिकी. यथार्थ औषधी नेनता भक्षित, परी रोग सत्य हरिकी. शुक्र तृण पर्वत अद्भुत नेनता बाळक. अकस्मात अग्निस्फुलिंग टाकीत, परी भस्म यथार्थ करिकी. तैसे न कळता घडे शिवस्मरण, परी सकळ दोष होय दहन. अथवा विनोदे करुण शिवस्मरण, घडो का हे का व्यर्थ हाका फोडिती. शिव शिव नामे ओरडती, अरे का हे उगे न राहती. हर हर गर्जती वेळोवेळा, शिवनामाचा करती कल्लोहाळ. माझे उठविले कपाळ, शिवशिव म्हणता वेळोवेळ. काय येते याच्या हाता, ऐशी हेळना करी क्षणोक्षणी. परी उमा वल्लभ नामे ये वदनी, पुत्रकन्या नामे करुणी. शिवस्मरण घडे का महाप्रीतीने करिता शिवस्मरण. आदरे करिता शिवध्यान, शिवस्वरूप मानोनी ब्राह्मण. संतर्पण करी सदा, ऐशी शिवी आवडी धरी. त्याही माझी आली शिवरात्री, उपवास जागरण करी. होय बोहरी महापापा, ते दिवशी बिल्वदळे घेऊन. यथा सांगा घडले शिवार्चन, तरी सहस्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवाशी वाहत, त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नवे सत्य, त्याच्या दर्शने बहुत तरती. प्राप्त काळी घेता शिवदर्शन, यामिनीचे पाप जाय जळोन. पूर्वजन्मीचे दोष गहन, माध्यांती दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम, सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम, शेषही वर्णू शकेना. कपिलाष्टमी अर्धोदय संक्रमण, महोदय गजच्छाया ग्रहण. इतकेही पर्वकाळ ओवाळून, शिवरात्रीवरुणी टाकावे. शिवरात्री आधीच पुण्यदिवस, त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष, त्याच्या पुण्याशी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वरा, सुरगण गंधर्व किन्नर. सिद्धचारण विद्याधर, शिवरात्री व्रत करताती. यदर्थी सुरस कथा बहुत, शौनकादिका सांगे सुत. ती श्रोती 21 चित्त, अत्यादरे करुणिया. तरी मासा माझी माघ मास, ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीत, मुख्य शिवरात्र जाणिजे. विद्याद्रिवासी एक व्याघ्र, मृग पक्षीघातक परम निषिद्ध. महानिर्दय हिंसक निषाद, केले अपराध बहुत तेने. धनुष्य बाण घेऊन करी, पारदिस चालिला दुराचारी. पाशवाघुरा कक्षेशी, धरी कवच लेत हरितवर्ण. करी गोधालुनी त्राण, आणि कही हाती शस्त्र सामुग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान, शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन, यात्रा आली चोहोकडून. शिवमंदिर शृंगारून, शोभा नेली कैलासीची. शुद्ध रजत घटवर्ण, दिवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वजपूर्ण,
रत्न जडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करती सांग. अभिषेक धारा अभंग विप्र धरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून हरर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दश दिशा दुमदुमल्या विशेष. लक्षदीपाचे प्रकाश जलश घोष घंटाक. शशीमुखा गर्जती भेरी त्याच्या नानमाहे अंबिरी. एव चतुर्विध वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याघ्र पातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला हासत बोलला विनोदे. हे मूर्खे अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासन. आत दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैसे. उत्तम अन्न सांडवण व्यर्थ का करीती उपोषण. ऐसिया चेष्टा करीत तेथून कणाना प्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालवणे शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला. वाचेशी लागला तेची वेद विनोदे बोले शिव शिव शब्द. नामप्रतापे दोष अगाध झडत सर्व चालले. घोरांधर शेवतावण नाढळतीच जीव लघु दारुण. तो वर्ण दिग्वधूचे सदन वासरमणी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांड कारंडा भरले काजळ. की विशाळ कृष्ण कंभळ मंडप काय उभारिला. विगत धवा जीविकामिनी ते विन शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिशे उडगणी परिपतीहीन रजनी ते. जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्र हिरण उड्डगणे मागे झळकती. असो ऐशी निशा दाटली सुबध्य अवधा वेळ उपवाशी. निषाद तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सौभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्ववृक्ष गगनी शोभायमान पसरला. योग भ्रष्ट कर्मभूमीस पावती जनन तेवी बिल्वडहळिया. गगनाहून भूमीस लागल्या येऊन. माझे रवी शशी किरण न दिशे त्यात तम दाटले दारुण. माझी बैसला व्याघ्र जाऊन शरासनी शर लावुनी. कनाडी ओळविले सावजगलक्षी दृष्टी बिल्वदहे दाटली बहुत. ती दक्षिण हस्ते कुडोनी टाकीत तो तेथे पदज हस्ते स्थापित. शिवलिंग दिव्य होते त्यावरी बिल्वदळे पडत. तेने संतोषला अर्पणानाथ व्याघ्रास उपवास जागरण घडत. सायस न करिता नायसे. वाचेशी शिवनामाचा चाळा हरहर म्हणे वेळोवेळा. पापक्षय होत चालला पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झालिया रजनी तो जलपाना लागे एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी परम सुकुमार तेजस्वी. व्याघ्र ते लक्षिला दुरुण वृत्तांतवत परम दारुण. आकर्ण ओढीला बाण देखून यारणी बोलतसे म्हणे महापुरुषा अनन्याविन. का मज वरी लाविला बाण. मी तर हरिणी आहे गर्भिण वद तुआ न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान वदिता दोष तुझ दारुण. एक रथभरी जीव वदिता साण तरी एक वस्त वधियला. शतवस्त वदिता एक ऋषभ हत्येचे पातक. शत ऋषभ तई गोहत्या देख घडली शास्त्र वदतसे. शत गोहत्याचे पातक पूर्ण एक वदिता होय ब्राह्मण. शत ब्रह्महत्येचे पातक जाण एक स्त्री बदलिया.
शतस्त्रिया होणे अधिक, एक गुरुहत्येचे पातक, त्याहुणे शतगुणी देख, एक गर्भिणी बदलिया. तरी अन्याय नसता अवसरी, मज मारशी का मनांतरी. व्याघ्र म्हणे कुटुंब घरी, उपवाशी वाट पाहत, मी आजी निरहार, अन्न नाहीच अनुमात्र. परी मुलगी होऊनी सुंदर, गोष्टी वदनी शास्त्रीच्या. मज आदृश्य वाटते पोटी, नरा ऐसा सांगशी गोष्टी. तुझ देखुनी दृष्टी, दया उदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाल नेत्री रूप लावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मुलगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी, महाप्रयत्ने करुनिया. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखुनी भुलती सुरवर. नाना तपे आचरणे अपार, तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जनाचे मनमीन. माझे अंग श्वासा वेदून, मुनी भ्रमर धावती. माझे गान ऐकावया सुरंग, सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपे न माने कोणाशी. मद अंगी चढला भूत, शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोषवत, शिवार्चन सांडिले म्या. सांडुनिया सुधा पाण, करू लागले मदपाषाण. हिरण्यनामा दैत्य दारुण, सुर सोडोनी रतली त्याशी. ऐसा लोटला काळ अपार, मृगेशी गेला तो असुर. त्या दुष्टासंगी अर्पणावर, भजन पूजन विसरले. मनाच ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगे लागून. इतक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमनग जामात, परम क्षोभोनी शाप देत. तू परम पापिनी यथार्थ, मुर्गी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी, त्या होतील तुझ सवी हरिणी. हिरण्यासुर माझे भजनी, असावधान सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य, तुम्हाशीच होईल रत. एक व्याघ सावचित्त, मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा, सच्चिदानंदा कर्माध्यक्षा. दक्षमुख धरणा सर्वसाक्षा, उशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ, उषा वदला पयफेन धवल. 12 वर्ष भरता तत्काळ, पावाल माझ्या पदाते. मग आम्ही मृगयोनी, जन्मलो ये कर्मावनी. तरी मी गर्भिणी आहे हरिणी, प्रसूत काल समीपसे. तरी मी आपल्या स्वस्थळा जाऊन, सत्वर येथे गर्भ ठेवून. मग तू सुखे घेई प्राण, सत्य वचन हे माझे. ऐशी मुलगी बोलली सावचित्त, त्यावरी तो व्याघ्र काय बोलत. तू गोड बोलशी यथार्थ, परी विश्वास मज न वाटे. नाना परी असत्य बोलून, करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्रास आहे ज्ञान, तरी तू शपथ वदे आता. महात पापे उच्चारण, शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दीनवदन वाहत, आण ऐका ते. ब्राह्मण कुळी उपजोन, जोन करी वेद शास्त्रध्ययन. सत्य शौच वर्जित संध्याहीन, माझे शिरी पातक ते. एक वेद विक्रय करती पूर्ण, ऋतज्ञ परपीडक नाहडे भजन. एक दानाशी करती विघ्न, गुरुनिंदा श्रवण एक करीती. रमावर उमावराची निंदा, त्या पापाची मज होय आपदा. दान दिदले जे ब्रह्मवृंदा, हिरून घेती माघारे. एक यती निंदा करती, एक शास्त्रे पाहती. देत निर्मिती, नाना भ्रष्ट मार्ग आचरती. स्वधर्म आपला सांडुनिया, देवालया माझी जावणी. हरिकथा पूर्ण श्रवणी, जे बैसती विडा घेऊनी. ते कोडी होती पापिये, जे देवळात करती स्त्रीसंभोग. की स्त्री भरताराशी करीती वियोग, ते निपुसक होणी अभाग्य.
उपजती या जन्मी वर्म कर्म निंदा करीत जो जगपुरी शभक्षक काग होत शिष्याशी विद्या सोनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे अनुचित्त प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्या निमित्ते गंडमाळा होती परक्षत्रीच्या गायी ओढून आणेती ते अल्पयुषी होती या जन्मी जो राजा करी प्रजापीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण वृथा करी साधू छळन निर्वंश पूर्ण होय त्याचा स्त्रिया व्रतनेम करीत भरताराशी अविरित धनधान्य सोनी वंचित त्या बागडावती या जन्मी पुरुष कुरूप म्हणून या त्यागीती ते या जन्मी बालविधवा होती तेही जार कर्म करीती मग त्या होती वारांगणा ज्या भरताराशी निर्वासिती त्या दाशी किंवा उलटा होती सेवक स्वामीचा द्रोह करीती ती जन्मा येते स्वशाच्या सेवकापासून सेवा घेऊन त्याचे न देजो वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊन एके तत्वता त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तया ते जे जारण मारण करती ते भूत प्रेत पिच्चास होती येती उपवासी पीडिती त्या ते दुष्काळ जन्मवरी श्री रजस्वला होनी गृही वावरे जी पापिनी पूर्वज रुधिरी पडती पतनी त्या गृही देव पितृगण न येती जे देवाच्या तिपाचे तेल नेती ते या जन्मिनी पुत्र होती ज्या रांधिता अन्न चोरून ठेविती त्या मार्जरी होती या जन्मी ब्राह्मणास कधान्य घालून आपण भक्षिती श्रडान्न पक्वान्न त्याचे गर्भ पडती घडवून आपुल्या कर्मवशे जो माता पित्याशी शिनवीत तो ये जन्मी मर्कट होत सासू श्वशुरा शुना गांजित तरी बालक न वाचे तिचे उर्मी म्हणे व्याघ्रा लागून जरी मी हे परतोन तरीही महापापे संपूर्ण माझ्या माता बसवतो हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी घडो शिव पूजेचा अपहार ऐशी शपथ एकता निर्धार व्याघ्र शंकला माणशी म्हणे पतिव्रते जाई आता सत्वर येई निशासरता हरिणी म्हणे शिव पदाशी तत्वता पुण्यवंता जाशील उदक पान करुणी वेगी निजाश्रमा गेली ती कुरंगी इकडे व्याग दक्षिण भागी टाकी बिलवतळे कुडुनिया 2 प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी अर्ध पाप जडाले मुडीहुनी सत्व जन्माचे देदवा नामे आवड जडली पूर्ण व्याघ्र करी शिवस्मरण मर्गे मुखे ऐकिले निरोपण सहज जागरण घडले तया तो दुसरी हरिणी अकस्मात पातली तेथे तृषाकांत व्याघ्रे वाण ओढिता त्वरित करुणा भाके हरिणी दे म्हणे व्याघ्रा एक ये समय मज काम नडे पिढिली पाही उग देऊनी लावला हे परतोनी येते सत्वर व्याघ्र आश्चर्य करी म्हणात म्हणे शपथ बोलूनी जाई त्वरित धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्र तठाऊक वापी ताडांग सरोवर जो पतित मुडी देवागार गुरुनिंदक मध्यपाणी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या महाक्षत्रिय आपण म्हणवित समरणांगणी मागे पडत वृत्तिहरी सीमा लोटित ग्रंथ निंदित महापुरुषाचे वेदशास्त्राची निंदा करी संत भक्ताशी द्वेष धरी हरिहर चरित्रे अभेरी माझे शिरे ती पापे धनधान्य असोनी पाही पती लागे शिनवी म्हणे नाही पती संडोनी निज परगृही ती पापे माझी या माथा पुत्र सुना सन्मागे वर्तता त्याशी वीरतची गांजीशी जेना पाहता
ते कुरूप होती तत्वता हिंडता अपेक्षा न मिळेची बंधू बंधू जे वैर करीती ते या जन्मे मत्स्य होती गुरुचे उणे जे पाहते त्याची संपत्ती दग्न होय जे मार्गस्थाची वस्त्र हरिती ते अतिशूद्र प्रेतवसे पांघरती आम्ही तेजस्वी म्हणून अनाचार करती ते धुले होती मोकाट दासी स्वामीची सेवा न करी ती ये जन्मे होय मगरी जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजितो श्री भरताची सेवा करीत तिस जो व्यर्थची गांजित त्याचा गृहभंग होत जन्माजन्मी श्री न सुटे ब्राह्मण करी रसविक्रय घेता देता मथपी होय जो ब्रह्मवृंदा अपमानित हे तो होय ब्रह्मराक्षस एके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला तो कृतज्ञ दंत झाला पूर्वकर्म जाणीजे विप्र श्राद्धी जेवण श्री भोग करी ते दिने तो श्वान शुकर योने उपजेल निसंशये व्यवहारी दहात वैसने खोटी साक्ष देई गर्जुन पूर्वजनरकी पावती पतन असत्य साक्ष देताशी दोघे स्त्रिया करुण एकीचीच राखी जो म्हण तो गोचिड वय जान सारमेव शरीरी पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मळमूत्र निरोध देख करीती साधू निंदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती देवालये करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण पृथ्वीपतीची निंदा हरिता जाण उदरी मंदाग्री होय पै ग्रहण समय करी भोजन त्याशी पित्तरोग होय दारुण परभाडे विक्री परदेशी नेऊन तरी सर्वांगे कोष्ट भरे जी श्री करी गर्भपातण ती उपजे वंद्या होऊन देवालय टाकी पाडून तरी अंगभंग होय त्याचा अपराध विन श्री गांजिता आहे त्याचे जन्मी एक अंग जाये ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्याचा वंश न वाढे कधी गुरु संत माता पिता त्याशी जो होय निर्भाषिता तरी वाचा जाय तत्वता अडथळे बोलता क्षणक्षणा जो ब्राह्मणाशी दंड मारी त्याशी व्याधी तिडका लागली शरीरी जो संताशी वादविवाद करी दीर्घदंत होती त्याचे देवदारीचे तरुवर अश्वस्थादी वृक्षसाचार तोडिता पांगुड होय निर्धार भिक्षा न मिळे हिंडता जो सुतक अन्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी त्यात सर्वांगी ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता जलवृक्ष छाया मुडिता तरी एकही स्थळ न मिळत्या ते ब्राह्मणाशी आशा लावून चाळशी नेदी कदा दाण तो ये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी जो पुत्रद्वेष करीत आणि दरिद्र्याचे लग्न मोडीत तरी श्री सल राहे पोटात वंद्या निश्चित संसारी जेने ब्राह्मण बांधिले निग्रहून त्याशी सांडसी तांडी सूर्यनंदन जो नायके कथा ग्रंथ पावण बधीर होय जन्मजन्मी जो पिढी माता पित्यास त्याचा सर्वदा होई कार्यनाश एकास भजे निंदी सर्व देवास तरी एकचे पुत्र होय त्याशी जो चांडाळ गोवध करी त्याशी मिळे कर्कशा नारी वृषभावदिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्याशी उदक तृणविन पशु मारित तरी मुख्याचा प्रजावती समस्त जो प्रतिव्रतेस भोगू इच्छित तरी कृप नारी कर्कशा मिळे जो पारधी बहु जीवसंहारी तो फेफरा होय संसारी गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो पजती मृत्यू पावे नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर त्याचे बाळपणी दंतभग्न केशशुभ्र जे जे मृत बाळासाठी रुदती निर्धार त्यास हासता निपुत्रिक होय हरिणी म्हणे व्याघ्र लागून आम्ही सत्वर येते पतीस मुग देऊनी नये तरीही पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत पै व्याघ्र मनात शंकुन म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान
सत्वर येई गृहास जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुणी वेगी आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी जलपानार्थ पातला. व्याघ्रे उडीला बाण तो मृग बोले दीनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्याशी पुसन येती मी. शपथ एके त्वरित कीर्तन करिता प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वेश होत. ते पाप सत्य मज माथा ब्रह्म कर्म वेदोक्त. शूद्र निजांगे आचरत तो अधर्म नरकी पडता. परधर्म आचरता तीर्थयात्रेशी विघ्ने करी. वाट पाडे वस्त्र द्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण अघोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण कुटकविता करी शूद्र लक्षण. हरी ती ब्राह्मणाचा मान तरी संतान तयाचे न वाढे. हरी दिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती. एक भगवत भक्ता विघ्ने करीती. एक शिवमहिमा उच्छेदिती. नरकी होती कीटक तो मातृद्रोही त्याशी व्याधी भरे. पितृद्रोही पिचास विवरे. गुरुद्रोही तात्काळ मरे. भूत प्रेत गणे विवरे तो. प्रेत आहार बहुत जीविती त्यास जो हासे दुर्मती. त्याचे मुखी अरौच रोग निश्चिती. न सोडिती जन्मावरी. एक गो विक्रय करीती. एक कन्या विक्रय अर्जिती. ते नरमाशरमस्त होती. बाळे बक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी. कामदृष्टी न्याहाळी पती व्रतेशी. प्रेमह रोग होय त्याशी. ते खळा जात दाटत प्रसादभंग लिंगभंग करी. देवाची उपकरणे अलंकार चोरी. देवप्रतिमा घेरी पंडुरोग होय तेथे. एक मित्रद्रोह विश्वासघात करीती. मातृपितृ हत्या गुरुशी संकटी पडिती. ब्रह्मवध गोवध न वारिती. अंगी सामर्थ सोनिया ब्राह्मण वैसोनिया बाहेरी. उदन्य जीवी गृहांतरी. सोयांशी प्रार्थना करी संग्रहिणी पोटशूळ होती तया. एक कर्मवष्ट पंचयज्ञ न करीती. एक ब्राह्मणाचे सदने जाळीती. एक दिनाशी मार्गे नागविती. एक संताच्या करती अपमान. एक करती गुढूषळण. एक म्हणती पाहुयाचे लक्षण. नाना दोष आरोपिती अज्ञान त्याचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी. जो ब्रह्मवंदाशी अहेरी. शिवकीर्तन ऐकता त्राशी अंतरी. तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर. तरी कर्णमूळ रोग निर्धार. नसत्याच गोष्टी जल्पे अपार. तो दुर्धर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराणश्रवण. ते शयन करिता सर्प होय दारुण. एक अति वादक षडन जान. ते पिच्चास योनी पावती. एका देवार्चने विटेत. ब्राह्मण पूजवया कंटाळत. तीर्थप्रसाद अभिरित त्याच्या आकुडती अंग शिरा. मृग म्हणे ऐशी पापी अपार. मम मस्तकी होईल परमभार. मग पारधी म्हणे सत्वर जाई स्वस्थाना मृगवया. व्याघ्र शिवनामे गर्जते क्षणी. कंठ सद्गलित अश्रुनयनी. मागवते बिलवदळे हुळूनी. शिवावरी टाकीतसे चौप्रहाराच्या पूजाचारी. संपूर्ण झाल्या शिवजागरी. सप्तजन्मीचे पापे निर्धारी. मुळे होणे भक्ष झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित. सुपर्णाग्रज उदय पावत. आरक्त वर्ण शोभा दिसत तिची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मुलगी आली अकस्मात. व्याघ्र देखिला कृतांतवत. म्हणे मारू नको मज यथार्थ. बालाशी स्तन देऊन येते मी. व्याघ्र अत्यंत हर्षभरित. म्हणे ही काय बोलिली शास्त्रार्थ. ती कवया म्हणत शपथ करून जाये तू. यावरी मुर्गी म्हणे व्याघ्र एक. जो तृणदाहक ग्रामदाहक. गृहब्राह्मणाचे कोंडे उदक क्षयरोग त्याशी न सोडी. ब्राह्मणाची सदने हरिती देख. त्याचे पूर्वज
रौरवी पडती निशंक मातृपुत्रा बिघडती एक स्त्रीपुरुषा बिघड पडिती देव ब्राह्मण देखोन खालती करीती कदा मान निंदिती बोलती कठोर वचन यमकर चरण छेदितयाचे परवस्तू चोरावया देख अखंड लाविला असे रोख साधू सन्माने माने दुःख त्यास नेत्र रोग तिडकान सोडिती पुस्तक चोरते मुखे होती रत्न चोराचे नेत्र जाती अत्यंत गर्वी ते महिष होती पारधी निश्चित क्षणबक्षी भक्तांची जो निंदा करीत त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत जो माता पितयाशी ताळील लुलावय या लागे जो अत्यंत कृपण धनन वेचन प्रमाण तो महाभुजंग होऊन घुसघुशीत पैसे देते भिक्षेशी यतीश्वर आला तो जेने रीता दावडीला शिव त्यावरही जान कोपला संतती संपत्ती दग्न होय ब्राह्मण बैसला पात्रावरी उठून घातला बाहेरी त्याहून या दुराचारी दुसरा कोणी नशेची ऐसा धर्माधर्म ऐकून पारधी सद्गत बोले वचन स्वस्थळा जाई जलपान करून बाळाशी स्तन देऊन येई ऐसे एकुणी मर्गे लवलाह्या गेली जलपाषाणा करुणिया बाळे स्तनी लावणिया तृप्त केली तिने वडील झाली प्रसूत दुसरी अतिशी कामना पुरवित मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला पाडद्यापाशी मृगे पाळसासहित सर्वही व्याघ्रापाशी आली लवलाही मृग म्हणे ते समयी आधी मजवधी पारधिया मुर्गी म्हणे हा नवे विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी पाडसे म्हणती त्रिशुद्धी आम्हाशी वधी पारधिया त्याची वचने ऐकता ते क्षणी व्याघ्र सद्गत झाला म्हणे अश्रुधारा लोटल्या नयनी लागे चरणी तयाच्या म्हणे धन्य जिने माझे झाले तुमचेने मुखे निरोपण केले बहुत जन्मीचे पाप जळाले पावन केले शरीर माता पिता गुरुदेवा तुम्हीचा आता माझे सर्व कैसा संसार मिथ्या वावा पुत्र कलत्र सर्व लटिके व्याघ्र बोले प्रेमे करुण आता कथी मी शिवपद पावेन तो अकस्मात आले विमान शिवगण वैसले त्यावरी पंचवदन दशभुज व्याघ्रांबर निसला महाराज अद्भुत तयाचे ते द्विचक्रमाजीन समाये दिव्य वाद्ये वाजविते किन्नर अलाप करती विद्याधर दिव्य सवनांचा संभार सुरगण स्वयं वर्षिती मुर्गे पावली दिव्य शरीर व्याघ्र करी साष्टांग नमस्कार मुखे म्हणे जय जय शिवहर हरा तो शरीर भाग पालटला परिसी झगडता लोह होय सुवर्ण तैसा व्याघ्र झाला दशभुज पंचवदन शिवगणी बहुत प्रार्थना दिव्य विमाने बैसविला मृगे पावली दिव्य शरीर तीही विमाने आरडली समग्र व्याघ्राची स्तुती वारंवार करती सुरगण सर्वही व्याघ्र नेला शिवपदापती तारामंडळी मृगे राहती अद्यापि गगने झळकती जन पाहते सर्व डोळा सत्यवती उदयरत्न खाणी रसभरित बोलिला लिंगपुराणी ते सज्जन ऐकून दिनरजनी ब्रह्मानंदे करुणिया धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणी पातक दग्न होत जे हे पठन करते सावचित्त धन्य पुण्यवंत नरतेची सज्जन श्रोते निर्झर सत्य भाषण करोत शिवलीलामृत निंदक असुर कृतकी बहुत त्यास प्राप्त कैसा हो कैलासनाथ ब्रह्मानंद तयाचे पदकल्हार सुगंध ते श्रीधर अभंग षटपदारंजी घालित शिवनामे शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत खंड परसोत सज्जन खंड द्वितीय अध्याय गोळहा श्री सांब सदा शिवार्पणमस्तु शंकर पार्वतीपते हर हर महादेव. भक्तांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा म्हणजे याच्या पुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्री कृष्ण.